आजपासून 1300 करोड वर्षापूर्वी एक खूप मोठा धमाका झाला, ज्यात आपले ब्रह्मांड बनले. या अगोदर आपले ब्रह्मांड एका छोट्याशा अणूमध्ये समावलेले होते, परंतु एका क्षणात या विस्फोटामुळे ब्रह्मांडाची साईज एका गॅलेक्सी एवढी झाली. हे सर्व होताना एका सेकंदापेक्षा कमी टाइम लागला. ऍक्च्युली त्यावेळेस टाइम एक्झिस्ट करतच नव्हता. या घटनेनंतर लगभग 4 लाख वर्षांनी सर्वात प्रथम ॲटमची म्हणजेच अणूची निर्मिती झाली. तो अणू होता हायड्रोजन. मित्रांनो, या ब्रह्मांडाच्या निर्मितीमध्ये हायड्रोजनच्या अणूचं खूप मोठं योगदान आहे. कारण हायड्रोजनचा अणू हा वेगवेगळ्या तापमानावर दुसऱ्या वेगवेगळ्या जटिल अणूंची निर्मिती करतो. एका धमाक्यात बनलेले हे ब्रह्मांड खूप गरम व अस्थिर होतं. यातच गुरुत्वाकर्षण शक्तीने आपली जादू दाखवण्यास सुरुवात केली. गॅस व धुरांचे ढग हे गुरुत्वाकर्षण शक्तीने जवळ यायला लागले, ज्यामुळे गॅलेक्सी म्हणजेच आकाशगंगेची निर्मिती झाली. यामुळे गॅलेक्सीमध्ये तापमान व दबाव खूप जास्त प्रमाणात वाढायला लागला. आणि जेव्हा हे तापमान 8 लाख फॅरनहाइटवर गेलं, तेव्हा हायड्रोजनचा अणू एकमेकात मिळाल्यामुळं हेलियमच्या अणूची निर्मिती झाली. यामुळे आता ब्रह्मांडात खूप जास्त एनर्जी निर्माण व्हायला लागली. ही सर्व एनर्जी गुरुत्वाकर्षण शक्तीने एकत्र झाली, ज्यामुळे ब्रह्मांडातला सर्वात प्रथम तारा तयार झाला. मित्रांनो, ब्रह्मांडात हा तारा तयार होण्या अगोदरच्या वेळेला डार्क एजेस म्हणतात. कारण या अगोदर ब्रह्मांडामध्ये प्रकाश नव्हता, फक्त अंधार होता. परंतु हायड्रोजन, खूप जास्त तापमान, त्यामुळे हेलियम आणि गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आता ब्रह्मांडामध्ये अरबो खरबो तारे तयार झाले होते. आणि ब्रह्मांडात प्रकाशाचा मुख्य स्रोत हेच तारे होते. परंतु या ब्रह्मांडात अजूनही एकही ग्रह तयार झालेला नव्हता. कारण फक्त हायड्रोजन आणि हेलियममुळे ग्रहांची निर्मिती होऊ शकत नाही. ग्रहांची निर्मिती ही एक खूप जटिल प्रक्रिया होती. हायड्रोजनमुळे हेलियम, हेलियममुळे लिथियम, लिथियम पासून बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन असे 118 एलिमेंट्स वेगवेगळ्या तापमानामुळे ब्रह्मांडात बनलेले आहेत, जे पिरियोडिक टेबलमध्ये आपल्याला दाखवलेले आहे. परंतु आपल्या या ब्रह्मांडात फक्त 2-4 एलिमेंट्सच तयार झालेले होते, ज्यामुळे ग्रह निर्मिती होणे शक्य नव्हते. ग्रह निर्मितीसाठी खूप भारी व जटिल पदार्थांची गरज होती. आणि हे सर्व होण्यासाठी ब्रह्मांडात 8 लाख फॅरनहाइट पेक्षा जास्त टेम्परेचरची गरज होती. परंतु पुढे चालून या प्रोसेसमुळे ब्रह्मांडात असे खूप धमाके व्हायला लागले, ज्यात टेम्परेचर 8 लाख फॅरनहाइट पेक्षा जास्त झाले. खूप जास्त तारे तुटू लागले, नवीन नवीन अणूंची निर्मिती होऊ लागली, नवीन नवीन विस्फोट होणे व यातून नवीन नवीन पदार्थांची निर्मिती होणे, ही प्रक्रिया अरबो वर्ष ब्रह्मांडात चालू होती. आणि मित्रांनो, या धमाक्यांनाच सुपरनोवा म्हणतात. आजपासून 450 करोड वर्षापूर्वी अशाच एका सुपरनोवा धमाक्यामध्ये आपल्या सूर्याची निर्मिती झाली. यातच ग्रह निर्मितीसाठी लागणारे हार्ड जटिल अणू निर्माण झाले. या जटिल अणूंची धूळ व वायू गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे जवळ येण्यास सुरुवात झाली. आणि यातच आपले होम टाउन, आपले घर पृथ्वी निर्माण झाली. परंतु ही पृथ्वी आपल्या आजच्या हिरव्यागार पृथ्वीसारखी नसून धगधगत्या ज्वालामुखीप्रमाणे ब्रह्मांडात फिरत होती आणि स्वतःभोवती खूप जोरजोरात चक्कर मारत होती. ज्याप्रमाणे आज 24 तासाचा एक दिवस आहे, त्यावेळेस फक्त 8 तासाचा एक दिवस व्हायचा. फक्त 8 तासात पृथ्वी स्वतःभोवती एक चक्कर पूर्ण करायची. मित्रांनो, त्यावेळेस पृथ्वीवर असलेल्या भयंकर लाव्हाच्या टेम्परेचरमुळं पाण्याचं नामोनिशान देखील नव्हतं. परंतु इथे देखील गुरुत्वाकर्षण शक्तीने आपली जादू दाखवली व पृथ्वीवरचा भारी लाव्हा हा पृथ्वीच्या आत केंद्राकडे जमा होऊ लागला. सर्व जड पदार्थ केंद्राकडे आत जमा होऊ लागले, ज्यात लोखंड, कोबाल्ट, निकेल, कॉपर हे होते. वरती हलक्या पदार्थांनी जमीन तयार व्हायला लागली. यातच सूर्याच्या भयंकर किरणापासून बचाव करणारे पृथ्वीचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड हे कवच तयार झाले. मित्रांनो, या कवचाचं पृथ्वीवर जीवनासाठी खूप मोठं योगदान आहे. मित्रांनो, त्यावेळी ब्रह्मांडातील छोटे छोटे धूमकेतू हे पृथ्वीला येऊन धडकायचे. असाच एक मंगळ ग्रह एवढा धूमकेतू हा आपल्या पृथ्वीला येऊन धडकला. ज्या धूमकेतूचा अर्धा भाग पृथ्वीच्या गाभ्यात घुसला. धूमकेतू धडकल्याने पृथ्वीवरचा खूप सारा लावा हा ब्रह्मांडात उडाला व गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे एकत्र येऊन आपल्या चंद्राची निर्मिती झाली.
आणि चंद्रामुळे पृथ्वीचा सभोवती फिरण्याचा वेग खूप कमी झाला. त्यामुळेच आज 24 तासाचा एक दिवस आहे. मित्रांनो, म्हटले जाते जो धूमकेतू पृथ्वीला धडकला त्यातच पाणी होते आणि पृथ्वीच्या टेम्परेचरमुळं त्याचं बाष्पात रूपांतर झालं. त्याचमुळे पृथ्वीवर वातावरण बनलं, ज्यामुळे दिवसेंदिवस पृथ्वीवर पाऊस होऊ लागला. या पावसाच्या पाण्यामुळं पृथ्वी थंड झाली. यातच पृथ्वीवर मोठमोठाले समुद्र जलाशय तयार झाले. परंतु अजूनही पृथ्वीवर जीवन तयार झाले नव्हते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ब्रह्मांडाची निर्मिती झाली. मित्रांनो, हा होता पार्ट 1, कशी झाली ब्रह्मांडाची निर्मिती. मित्रांनो, याचा पुढचा पार्ट आहे कशी झाली पृथ्वीवर जीवनाची सुरुवात, जो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.